नमस्कार मंडळी, मी करते आज वालीची भाजी. आणि हे वाली हे बघा आमच्या वेतोऱ्यात आताशे घालतात. आणि हे वाली मस्तपैकी लांबसडक असे लागतं हे बघा. तर ही पावसाळी गावठी वाली असत. वालीचे खूप जाती असत. मी तुमका मागे उन्हाळ्यात गावठी वालीची भाजी करून दाखवलेली आहे. तर ही पावसाळी गावठी वाल असा आणि याची भाजी मस्त रुचकर जाता. आणि हे वाली आताशे स्वस्त असत कारण गणपती अजून येऊ नाही असा. गणपती येईल का ही भाजी महाग जाता. तर चला करूया वालीची भाजी. तर हे बघा वाली मी तुमका मग अशी वाली सांगते. 11 वालीची एक पेटी मस्त घसघशीत अशी बांधलेली आहे. आणि सुंदर असे स्वच्छ असे मोठे लांब वाली असत. ते 60 रुपयाचे वाली होत किती असत बघा. मस्तपैकी 60 रुपयाचे वाली लांबलंच म्हणा सांगतोय. चतुर्थी अजून योग नाही असा. चतुर्थी अजून वेळ असा. तवसरी भाजी स्वस्त तसं खाऊन घेऊ बाई. तर मी आता हे वाली ना निवडून घेते. निवडून म्हणजे रबर त्याचे काढू आहे आणि ते वाली स्वच्छ करू आहे. हे वाली ना नखान तोडलेले असतात. खयचीही भाजी असता तर ती भाजी ना नखान तोडली जाता आणि तिका ना नख लागलेला असता. तर ती भाजी की ना कधीही ना कधी इतकी मोडून टाकू बाई भाजी. अशी लांबलंच ही वाला थोडसा टॉक मोडू वया आणि असं दोर काढू होई एक तितकं असं तुकडं करून घेऊ वयो. आणि मी मगाच्याप्रमाणे दोडक्याची भाजी केली आहे बघा. त्यावेळी मी तुमका सांगलेलं आहे. पण माझ्या व्हिडिओ नवीन नवीन माणसा म्हणजे जॉईन जातात. तर त्यांना कळणार ना. त्यांना कळण्यासाठी मी परत सांगतो. या पाणी घेतलंय त्या पाण्यात मी मीठ टाकतोय. मीठ फुकट गेला तरी चालता पण आपल्या जीवात काय होता कामा नये. तर आता ही वाल ना त्या वालीवर पावडरीचा फवारो असता कीड लागा नाही म्हणून. त्यासाठी मिठाच्या पाण्यात अशी भाजी टाकू गई आणि ती अर्धा तास अशी ठेवू गई. काय त्याच्यावर ह्या वालीवर जो पावडरीचा थर असता ना तो त्या मिठात मिक्स होता आणि भाजी स्वच्छ होता. या तुम्ही आवर्जून करा लक्षात ठेवून. जर म्हणजे आम्ही रानपेली असतो आमका कळावया आपल्या घरातल्या माणसांका काय घालू वया आणि आपल्या घरातली माणसा कशी परी राहावई म्हणा ह्या प्रत्येक गृहिणी कळावया. हे सगळे मी वाली ना आता असे मोडून स्वच्छ करून घेतोय. खराब असली ती मी तितकी मोडून टाकून देतोय. ती बघा जर खराब असली तितकी वाल तर ती मोडून तितकी टाकून देऊ होई. आणि मिठाच्या पाण्यात टाकते मी. तर हे वाली मी मिठाच्या पाण्यात घातलेलं हे आता काढून घेते. हे स्वच्छ मी आता मिठाच्या पाण्यासून काढून घेते आणि एकदा साध्या पाण्यात खळखळवून धुवून आणतोय. मग हे चिरू तयार झाले माझी. तर मी आता हे वाली स्वच्छ धुवून घेतले मिठाच्या पाण्यासून काढून. ते आता मी चिरून घेतोय. वाल चिरताना कधी बारीक चिरू गई. हे जाडे वाली असतात. जाड होत वाली ते. आणि ह्याचा जर बी करूचा असला ना तर झाडावर मोठे मोठे वाली पिकव गये आणि वाली पिकले काय जशाक तसे वाली चुलीच्या वर नाहीतर जर निमार व्हायला लागला तर बाणण ठेव गये आणि मग त्याच्यासून आपणाक बी गावता म्हणजे पुढच्या टायमात घालो जमणे. ह्याचा बी असताना आता गावठीवालीपेक्षा लहान असा बी असता आणि गुलाबी गुलाबी असा असता. पांढरट गुलाबी असा त्याचा बी असता. आणि ह्या बियाची सहशी उसळ विसळ जाणार नाही. वालीचे जे गर असतात ना त्याची उसळ जाता. ह्या वालीची फक्त भाजी जाता आणि ती भाजी बरी असता चवी रुचकर गावठी वालींसारखी. चला तर करूया वालीची भाजी. वालीच्या भाजी काय लागतात आधी बघूया. तर हे 2 मोठे कांदे मी बारीक कापून घेतलंय. खोबरा घेतलाय माका हव्या तितक्या. ही उभी मिरची घेतलंय. मी आडवी मिरची 2 तुकडे करणं ना फक्त ही अशी करते कारण त्याच्यातली बी मगे जशाक तशी राहता. मीठ घेतलंय चवीनुसार.
हळद आणि मोहरी फोडणी, तेल असा आणि थोडासा शिंपडूक पाणी असा. तर या कुंडला असा ना तर मी या चुलीवर ठेवतोय. हे करतलंय या कुंडल्यात, मग त्याची अजून जरा चव वाढतली आणि आपल्या जीवाक खाऊ बरा. मनान सांगतंय प्रत्येक वेळा जुना आता सोना. आता लोक काय करतात, जुना आण आता मागे टाकल्यानी आणि नवीनांपासून म्हणतात पुढच्या काळाप्रमाणे चला वया, गरजेप्रमाणे चला वया. मान्य असा काळाप्रमाणे चला वया, आमकाय कळता. पण कसा माहिती आहे, काळाप्रमाणे चला ह्यो जो काळ आताचो असा ना तो सुद्धा कधी विसरता कामा नये. म्हणान मी परत परत सांगतो, भाजी असत ना त्याच्यावर औषधांचे फवारणे करतात, तर ते मिठाच्या पाण्यात घालूक विसरा नका, त्याका काळ म्हणतात. कारण आता आम्ही ज्या पद्धतीने चलतो, कोण कोण भाजी हाडतात, कामं असतात, म्हणा धरले 2 पावटी धुले, धरले चिरले, काय त्याचा काम झाला. आणि ह्या माझ्यासारख्या असा कोण सांगणार नाही तुमका. कारण जा मी तुमका ज्ञान देतोय ना, तर आज मी माझ्या जीवनात मी वागतोय स्वतः माझ्या घरात, म्हणून मी तुमका सांगतोय. तर वालीची भाजी करूच्यासाठी कुंड्यात घालतय तेल. चला तर करूया भाजी. तेल टाकलंय कुंडल्यात, आता मोहरी टाकतोय फोडणी. वालीची भाजी साधी आणि सोपी. मस्त पैकी मोहरी तडतडली, आता टाकतोय मिरच्या. ही मिरच्या भाजली का मग टाकतोय कांदो. तर ही भाजी असा वालीची साधी आणि सोपी, पण ती कशा पद्धतीत खाऊ होई तुमका अगदी निवडून धुवून चिरीपर्यंत मी तुमका त्याच्यातला ज्ञान सांगलोय. त्या तुम्ही जरूर वापरा आणि ह्यो माझो व्हिडिओ ना शेअर करा, म्हणजे बाकीच्या लोकांका कळतलो भाजी कसे खाऊ होई ते. तर आता टाकतोय कांदो. प्रत्येक वेळा मी तुमका काय सांगतोय, जुनाचा सोना. जुनाचा सोना म्हणजे जुन्या लोकांचा तर सोनाच असा आजच्या काळात आमका. म्हणून मागे बघू वया आणि मागचा जा असा त्या प्रत्यक्षात आडू वया. कारण मागचे जे रीतिरिवाजी असत ना ते आता विस्मरणात गेलेले असत. लोक कोण म्हणजे त्या करूक बघणार नाही, कंटाळतात चुलीवर जेवण, या कुंडल्यानी असा मातीच्या भांड्यानी जेवण करूक लोक कंटाळतात. घासूची लागतात, ती फुटतात. पण ती किती महत्वाची असत ना ती ह्या पूर्वीच्या लोकांकडसूनच जाणून घ्यायचा लागता. आणि आपल्या शरीरात त्याचे फायदे किती असत ते. म्हणून मी प्रत्येक वेळा म्हणतो जुनाचा सोना. तर या भाजीत आता मी टाकतोय हळद. कांदो आता बरोबर भाजलो हा. चवीप्रमाणे जितके मी भाजी करतलोय तितक्या मी मीठ काढून ठेवलेले, आता मीठ टाकतोय. मीठ टाकताना थोडा टाकू गया, कारण खार जाण्याची शक्यता असता आणि अळणी जर झाला तर त्या मीठ आपणाक घालूक गावता, पण खार झाला तर टाकून द्यायचा लागता. तर आता घालतोय भाजी फोडणी. हे वाली शरीराक बरे असतात, थंडावो असता वालीत. वालीची भाजी थंड असता आणि ती खाऊची असता. वालीची भाजी पेजेबरोबर बरी लागता आणि जेवणाच्या तोंडाक सुद्धा बरी लागता. आणि चुलीवर केलेली तर एकदम अप्रतिम लागता, ती आणि मातीच्या भांड्यात.
वालीची भाजी आटना ना जितक्याक तितकी जाता. तर या भाजयेक थोडोसो शिंपाडो मारताय पाणयाचो शिजा गई म्हणान. अगदी थोडोसो, जास्त पाणी घालता कामा नये. आणि याच्यावर झाकण मारो उभेवर शिजव गई. अगदी थोडं लागलो न लागलो इतक्या पाणी मी घातलंय. आणि मी तुमका किती सांगलं या भाजयेचा उद्दिष्ट किती सांगलं तर आपण लहान मुलांका भाजी खा भाजी बरे असतात म्हणजे समजावून सांगतो. लहान मुला भाजी खाऊक बघणार नाही आणि त्या मुलांका समजावून सांगला जाता भाजी खाऊ गये भाज्यात या असता भाज्यात त्या असता. तर ही औषधा जी मारलेली असतात भाजीक ना ती मुलांच्या वाढीक बरी नसतात म्हणून सांगले भाजी खाऊ गये भाजी वाईट नसतात आणि ती औषधा पण चुकीची नसतात. कारण आताचो काळ तसोच असा. कारण पहिला असं नाही होता आता कीड लागता प्रत्येक भाजीक त्यामुळे शेतकऱ्यांका औषधाची फवारणी करूचीच लागता. पण ते आपण खाताना मात्र जपून खाऊ गये स्वच्छ करून खाऊ गये. तर मी आता ठेवतोय झाकणा. चला तर बघूया भाजी शिजली काय. हे बघा मस्तपैकी भाजी शिजली. कलर भाजीचो बदललो एकदम हिरवोगार होतो. आणि ही भाजी ना चवीक भारी असता गोड लागता मस्त. हे बघा ह्याच्यात आता मी घालते ओला खोबरा. ओला खोबरा किसून घेतलंय. काय मस्त झाली भाजी. वालीची भाजी चुलीवर करू गेला का वास सुंदर सुटता घमघमावून. चला तरी भाजी तयार झाली. मी आता चुलीवरची उतरून घेतोय. मस्तपैकी वालीची भाजी. काय सुंदर वालीची भाजी झाली आहे बघा. तर बाहेर पाऊस मस्तपैकी लागता बघा सुंदर पाऊस लागता. आता कमी झालो तर मी केलंय चुलीवर वालीची भाजी. आणि वालीची भाजी कशी झाली ती माका कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.